नमस्कार मित्रांनो, मी रोहित डोळस, स्वागत आहे तुमचं इंट्राडे प्रॉफिटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो मित्रांनो मी ऑप्शन्समध्ये आता तुम्हाला जे काय माझे सॅम्पल अकाउंटमध्ये म्हणजे माझ्या ICICIच्या डिमॅटमध्ये जे काय मी सुरुवातीला दिवसाच्या ट्रेड्स घेतो, कधी घेतही नाही ड्यू टू सम वर्क, बट मोस्ट ऑफ द टाईम मी आता प्रयत्न करेल की मी घेऊन तुम्हाला दाखवत जाईल। तर तसेच मी आज काय ट्रेडिंग केलेली आहे, कालचं पण तुम्ही बघितलं तर आजचं मी तुम्हाला दाखवतो। आज मी चार जवळजवळ 4 to 5 times मला वाटतं ट्रेडिंग केली आणि थोडंसं झिगझॅग होतं, सकाळी बघा खाली गेलं वर गेलं परत साईडला गेलं, पण नंतर मग ते साईडला आणि वर असं जात होतं। तर मग इथे मी 1-2 put सेल केले, खूप मोठा काय प्रॉफिट त्याच्यामध्ये झाला नाही कारण मी लगेच निघालो, सॅम्पल पोझिशन असतात। मी खूप मोठ्या प्रॉफिटचा टार्गेट मुळात इथे ठेवतच नाही, मला फक्त तुम्हाला हे दाखवण्याचं ध्येय हे आहे की कमी वेळामध्ये पण आपण 4-5 हजार रुपये कमवू शकतो। म्हणजे माझा टार्गेट हा असतो की मला फक्त 15 मिनिटांमध्ये 5 हजार कमवता आले पाहिजे, मला 2 मिनिटांमध्ये 3 हजार कमवता आले पाहिजे आणि मी पटकन माझ्या कामधंद्याला निघून जाईल। ओके, तर त्या उद्देशाने मी इथे करतो, अर्थात माझं जे ॲक्च्युअल मी ब्रोकर्सच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये करतो तिकडे मी मोठ्या मोठ्या पोझिशन्स, जास्त लॉट, प्रॉफिटचा टार्गेट खूप मोठा असतो। ओके, आता इथे बघा मी काय केलं, लेट मी टेक यू टू माय ICICI डिमॅट अकाउंट। आपण आता सध्या ओपन पोझिशनमध्ये बघा, पोझिशन सगळ्या क्लिअर आहेत, तर ट्रेडबुकमध्ये नेतो, आजची तारीख तुम्हाला दिसेल, ऑप्शन्समध्ये आलो मी। डिस्क्लेमर देतो, माझं बघून करू नका, ह्याच्यामध्ये लॉस व्हायची शक्यता खूप असते, त्यामुळे शिकून करा। हे माझे पोझिशन्स आहे, ट्रेड नंबर 1, 2, 3 आणि 4, हां 4 trade मी केले, बाय सेल म्हणजे 4 order फक्त मी टाकल्या होत्या आणि 15-20 मिनिटंच मी फक्त काम केलं आज पण, आणि 15-20 मिनिटांमध्ये काय प्रॉफिट झाला ते आपण बघूया। ॲक्च्युलीमध्ये मी ब्रेक घेतला होता, जसं मी सांगितलं देर इज सम रेनोव्हेशन वर गोईंग ऑन, सो मला थोडं तिकडे जावं लागतं। तर बघा 10:26 झाले, 29 October 10:26। आता हे तुम्ही ट्रेडबुकमध्ये ट्रेड्स तर बघितले, आता आपण हे बघा इथे 98 मी 90 सेल केला, सॉरी बाय केला, इकडे प्रॉफिट झाला, इथे 2 रुपयाचा लॉस झाला आहे। बघा मी लॉस पण दाखवतो, इथे बघा मी सेल केलेला 100 रुपयाला मी कवर केला 102 आणि त्याच्यानंतर इकडे आय थिंक इथे पण लॉस झालेला, येस इथे पण लॉस झालेला, जसं मी म्हणालो एक्झॅक्ट मार्केट होतं पण आपला स्टॉप लॉस काय मोठा नव्हता आणि माझा इथे कधीच माझा खूप मोठा प्रॉफिटचा टार्गेट नसतो। तर बघा आता 73 rupees मी सेल केलेला, मी बाय केला 69 नाही सॉरी इथे प्रॉफिट झालेला, या आय थिंक प्रॉफिटच झाला आहे, फक्त एकच ट्रेड माझा लॉसमध्ये गेलेला, येस 3 पैकी 1 trade 4 पैकी 1 trade लॉसमध्ये गेला। इथे पण बघा सेल केला 89 बाय केला 87, त्यामुळे 2-2, 3-3 point आणि ॲक्च्युली माझा मेन एकच ट्रेड मेन जास्त पॉईंटसाठी मी करतो, 7-8 point किंवा 10 point मिळाले, जसं इथे बघा 98.89 म्हणजे ऑलमोस्ट इकडे 9 point मला मिळाले आणि त्या 9 point मला भरपूर प्रॉफिट झाला आणि इथे पण छोटे छोटे प्रॉफिट होते। आता लिमिटमध्ये जातो, लिमिटमध्ये ICICIच्या डिमॅटमध्ये इंट्राडेचे ट्रेड्स क्लोज केल्यानंतर तिथे प्रॉफिट दिसतो, मी आता क्लिक केले लिमिटवर, बघा माझं नाव आहे रोहित रवींद्र डोळस आणि आजचा जो प्रॉफिट आहे 4188 29 October ट्रेड डेट आहे। वाटलंच तर ट्रेड बुकमध्ये तुम्हाला इथे पण ट्रेड डेट दिसते, इथे ट्रेड डेट दिसते, बघा ट्रेड डेट काय 29 October 29 October 29 October। ओके, आणि आता लिमिटमध्ये तुम्हाला प्रॉफिट दिसेल, 2 November उद्या अकाउंटमध्ये माझे 4000, आता सुट्टी आहे सो अकाउंटमध्ये माझ्या येतील 4188 rupees। ओके, ऑन 2nd of November त्याच्यामुळे हा प्रॉफिट तुम्हाला पण होऊ शकतो जर तुम्ही शिकून काम केलं तर। आता तुम्हाला थोडं चार्टवर दाखवतो काय झालं होतं, बघा आता मार्केट इथे परत पडते, तो बेसिकली मार्केट इथे फिरलं, इथे आहे ना बघा हा टॉप मारून मार्केट इथे फिरलं आणि मार्केट ह्या लोच्या, हा जो लो आहे कुठे गेला, हा लो नाही, हा लो 91, येस हा 69.91, त्याच्यानंतर हा लो आहे जो 86, बघा एलमध्ये बघा 86 rupees जो लो आहे त्याच्या पण खाली मार्केट जेव्हा गेलं, इथे बघा 91 क्लोज झालं, इथे जेव्हा ही रेड कॅन्डल आली, मी इथे ह्या रेड कॅन्डलच्या आधी हा ही जी ग्रीन कॅन्डल होती ना इथे मी कॉल सेल केला, जो माझा मेजर प्रॉफिट ज्याच्यात झाला ऑलमोस्ट, इथे ही रेड कॅन्डल बनली आणि त्याच्यानंतर ह्या रेड कॅन्डलच्या मध्येच मी एक्झिट करून टाकलं। ही रेड कॅन्डल जशी मोठी बनली, ही रेड कॅन्डल बनेपर्यंत मी जस्ट सुरुवात झाली आणि मी एक्झिट झालो। ओके, आणि तिथून मी निघालो, का निघालो कारण इथे सपोर्ट आहे, बघा हा सपोर्ट आहे, इथे सपोर्ट घेतला त्यांनी, घेतला की नाही बघा, ही रेड कॅन्डल आली लगेच खाली गेलं की वरती गेलं मार्केट, इथून इथून बघा मार्केट वर चाललं आहे आणि वरती गेलं, का वर गेलं मी तुम्हाला शिकवत पण असतो याच्यामध्ये, कारण हा सपोर्ट आहे, इथे सपोर्ट त्याला एकदा तरी मिळणारच आणि मिळाला ना ग्रीन कॅन्डल एकदा दोनदा आणि आता पण ग्रीन कॅन्डल बनून वर चाललं आहे थोडं मार्केट। हे लाईव्ह मार्केटमध्ये सगळं दाखवतो मी तुम्हाला आणि हा 1 मिनिटाचा चार्ट आहे आणि सुरुवातीला माझा बघा हे मी पुट सेल केले, सुरुवातीला इथे पुट सेल केला, इथे पुट सेल केला, इथे कुठेतरी मला वाटतं तो 1-2 rupees लॉस झाला म्हणजे 2 pointचा आणि बाकी 4 पैकी 3 trade प्रॉफिटमध्ये गेले। सकाळी सकाळी हार्डली 10-15 minutes ट्रेडिंग केली, आता बघा परत मार्केट खाली येत आहे। आता आणखी एक तुम्हाला सांगतो, हां बघा तेच सांगणार होतो तेवढ्याच झालं, आता ह्याच्या खाली समजा क्लोजिंग आली मार्केटची या लोच्या खाली, म्हणजे 72चा हा लो आहे बघा या ग्रीन कॅन्डलचा, याच्या खाली जेव्हा या कॅन्डलनी जर क्लोजिंग दिली तर हा सपोर्ट तुटला, बघा तुटतोय सपोर्ट आणि परत तुम्ही कॉल सेल करू शकता। अर्थात आता मी इथे दिवसभर ट्रेडिंग करत नाही, तुम्हाला मी ऑलरेडी हे सॅम्पलसाठी दाखवतो
आता मी क्लोज करतो हा व्हिडिओ. मित्रांनो जर शिकायचं असेल तर तुम्ही मला जॉईन व्हा आणि माझ्याकडून ऑप्शन ट्रेडिंग शिका. हा 4,000-5,000 प्रॉफिट हा नथिंग आहे मित्रांनो, नथिंग. याच्यापेक्षा मोठा प्रॉफिट आपल्याला करता येतो याच्यामध्ये. मी फक्त तुम्हाला सॅम्पल ट्रेड कमी क्वांटिटीमध्ये कमी पोझिशन साईजमध्ये लवकरात लवकर मिळवतो आहे. विचार करा मी दिवसभर हे करत बसलो तर किती प्रॉफिट कमवू शकतो. आणि काय काय दिवस असे असतात पण मी दिवसभर बसतो आणि करत बसतो, पण अर्थात तसे सगळे दिवस नसतात, फार क्वचित दिवस तसे येतात. आणि ट्रेडिंग ही दिवसभर पण करायची नसते. आपला ठरलेला प्रॉफिट जर आपल्याला मिळाला तर आपण ट्रेडिंग क्लोज करायची, हे लक्षात ठेवा. ट्रेडिंगचा रूल आहे. सो डेफिनेटली फ्रेंड्स तुम्ही जॉईन व्हा, शिका. शिकण्यासाठी स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करा, ऑप्शनचे क्लासेस करा आणि मगच इथे हात टाका. परत एकदा डिस्क्लेमर देतो, माझं बघून करू नका, दिस इज नॉट अ ट्रेड रेकमेंडेशन, ह्याच्यात लॉस होऊ शकतो मित्रांनो. सो थँक्यू सो मच, तुम्ही ऐकलत. हॅव अ नाईस डे. बाय बाय.